नमस्कार मित्रांनो, आज आपण एक्सेल मध्ये एक फॉर्म्युला तयार कसा करायचा ते शिकणार आहोत, ज्यामुळे फाईल नेम बदलल्यावर सिरियल नंबर पुन्हा 1 पासून सुरू होईल। हा फॉर्म्युला आहे इफ 1 यामध्ये जर वर्तमान फाईल नेम मागील फाईल नेम सारखा असेल तर सिरियल नंबर मध्ये 1 जोडले जाईल, अन्यथा तो 1 पासून सुरू होईल। आता आपण एक्सेल मध्ये या फॉर्म्युलाचा प्रत्यक्ष उपयोग कसा करायचा ते पाहू। जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा,